काय भरती करायची नाही कोणीची टेन्शन. हा आणि हो काय झालं आई ना मग सॉरी लेट हो गया. वेलकम वेलकम कर मॉम को. लतीची साडी घालून इकडे हा आता मोदक करतात. मोदक करायचा कार्यक्रम चाललाय पूजेचा निवेदाला. तुम्हाला बघ तुझा डान्स आठवतो मला. काय ते काल पण विचारत होते बायका. कुठे प्रसाद आहे? थांबा आपण अजून एक जरा लाईट लावूया. इथे प्रसाद बनतो आहे. एवढा प्रसाद आहे? हो भरपूर आहे प्रसाद. 1.25 किलोचा. 1.25 किलो म्हणजे आपल्या पूजा करायला 1.25 किलो असतोच ना प्रसाद. आणि तो कोणती भाजी बनते? वाटाची. आता जरा आतेचा आवाज कमी आहे. थांबा जरा मी बाहेर जातो. 4 गावात आवाज आहे. मोदक. हे बघ आमची काजल कशी रेडी आहे. काय घातलंय गळ्यात एवढा? दागिना. आणि इकडे काय चालू आहे काजल? सत्यनारायणची पूजा आमच्या घरी त्याची तयारी चालू आहे. सर्वांना बोलवलं तू? या सर्वांनी. आपला माईक हॅलो बंद आहे. हॅलो इकडे किती पोचते बघा. हां इथे बघा आपला शिरा. इथे आपली भाजी. अजून ते काय दाखवत आहे? कोबी चना डाळ. इथे कोबीची भाजी आपली. आणि आपण हे सर्व मिळून घरी बनवलेलं आहे. भात. आणि इकडे आपलं वरण. इकडे ही कसली तयारी अजून ही वाली? ती अजून वालाची भाजी घालायची. ते वाल दाखव ना. वाल बघ किती येते ते बघ तिथे वाल. बघ इकडे वाल किती बापरे. पण गावी असंच जेवण असतं ना सर्व. तू काय करते? मला लाव. नमस्ते. आज आमच्याकडे सत्यनारायणची पूजा आहे. तर तुम्ही सर्वांनी पूजेला या. आणि आता पप्पू आणि काजल आहे ना पूजेला जोडा बसणार आहे. आणि मम्मी आता रेडी होते. मम्मीला पावडर आणि आता फक्त माझं एकच काम राहिलंय. पावडर लावायचं आहे. मला ते पावडर जास्त आवडते. साडी बिडी नेसून झाली आहे मस्त. चांगली नेसली आहेस. आता मी खाली जातो. हां तू आतमध्ये हे करतेस ना पावडर? आम्ही येते लगेच. मस्त मस्त लाईफ एकदम. झोपले. हा ताणून झोप अजून. पोट एकदम भरलेलं आहे. घेऊन जा गावी. सांगा तुम्ही मला. पाय पडला ना. पाय डायरेक्ट इकडे डोक्यावर पाय तोंडावरती चपटी होशील. उठ उठ उठ. चला पूजेच्या वेळी झोपायचं नाही. उठ. ये खाली आहे. बंद कर. माझ्याकडे बघत नाही. एवढी नटून आले. काय नटलं नाही. साडी गुंडाळ्याने आले. आम्हाला वेळ झाला ना. आता हे नारळ आम्ही देवाच्या समोर ठेवतो.
तांदूळ टाका आणि काळ पाडा तांदूळ दिसते आणि काळ पाडा हात इथे असे लावा एक वस्तू आहे असं सत्याचं सगळं उभा राहून दे एकाचे 21 होऊन दे दांडा बडग्या सगळ्याला लावून दे गाडीत जागा नाही झाली तरी झाली 21 होते लाईन लावली तुम्ही झाले. काही घर आहे आमची भरपूर घर आहे इलेक्शनला आधीच्या पाडा पहिला तू बुरा काकाच्या चला बसून घ्या चला. मम आत्मना श्रुती स्मृती ओम भर्वस्वा महागणाधिपते दुर्वं ब्रह्म सौरवये हे कोणाचे माझे हे पूजेसाठी ना हो हे पूजेसाठी नैवेद्य वेगवेगळे डिझाईन हा हे माझी हे बघ इथे हे बघ या त्याची वरती आहे ना ते बघ काय करताय दिंडू आता इथे बघा काकांनी काजलला आता नावं वाचायला लावलेली आहे ठीक आहे हा 1000 नाव आहेत 1000 तुळशीची पानं मी टाकणार तू नाव घेणार रेडी ऐकले ना ओम विश्वे महा ओम विष्णवे महा वचन कराय महा भूतवरे महा भूतकृत्ये महा भूत मध्ये आपले हे दोन्ही अंगठे आहे ना असे मध्ये गेले पाहिजे असे मध्ये गेले पाहिजेत पण ते साचेचे केले असे नाही काहीतरी ठेवायला पाहिजे काजलला लय आवडतो काजल 1-2 प्लेट खाऊन जाऊ फेवरेट आहे ना काका गरम आहे खाली नाही ना एवढं थोडस आपलं जेवढं ह्याच्यात राहील ना अहो पूजाने बनवलेलं असंच आम्ही पण करत आहोत हे देवाशी केलं ना तिने तयार आय मम्मीला दाखव पहिला जा दाखव असं की आपल्या हातात प्रसाद नाकून ठेवायला मस्त बनवला बारीक बारीक बनवले किनाऱ्याला पोहोचू आपली नाव जरा सुरात बोला ना सुरात बोला नाही जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओटी मंगल मूर्ती जय पुरे जय देव जय देव सत्यनारायण देवा सत्यनारायणच्या पूजेला तुळशी घालते घालते वाकून अविनाश रावांचं नाव घेते सगळ्यांचा मान राखते आमची सत्यनारायणची पूजा झाली आहे हरीच्या घरी शेवया तूप लाडू शेवया तूप पोळ्या हरी हरीच्या घरी शेवया तूप लाडू हरी वाढतो ब्राह्मण वेळ वेळ असे ब्राह्मण दक्षिणा जोड्याने नमस्कार करा सगळे हाती नमस्कार करा आशीर्वाद दिसा काका आशीर्वाद घ्यायचा आशीर्वाद घ्या ताट ठेव पाटावर ठेवतात हा हा घे ग ते देश गम लावून पाहिजे पूजा नाव घे मी घेतलं ना आता गाणी सोडताना मी नाही ऐकलं हे भटजी आहे का हे भटजी बघा पुढे
उज्ज्वला पाहिजे दिलचं दिल. हे उज्ज्वला जेवायचंय पोटभर पोटभर जेवायचंय भात दे ना पेला काढते नाही नको राहू दे हो थांबा जेवतील ते नाही पेला काढत होते मी भाजी वाट लागेल पोटाची नैवेद्यच आहे ना एक्सप्रेशन अशी देते जशी पाणीपुरी खाते. खूप होती मम्मीचा कालच्या दुपारनंतर आता उपवास सुटला. जेवण कोणी विचारलं जेवण कोणी बनवला विचारलं नाही तू हे काय हे आपले आचार्य इथे हा, हे चल. बघ इकडे मानवरकर आचार्य हे बघ आहे ना लग्न पण झाली सत्यनारायणची पूजा पण झाली बरोबर. एक राहिलंय आणि हे दुसरं राहिलंय हळद उतरणी आणि त्यानंतर मेन लागले. सोडायला येणार की नाही हे आपले सबस्क्रायबर आहे त्यात एवढे लांबून पूजेसाठी आलेत लग्नाला नाही आले आलो ना विरार वरून आले शोधत मीरा रोडवर मीरा रोड वरून त्या आजीला भेटायला आले. त्या आजीला भेटायला आले गावच्याच आहे पाटीलवाडी माझ्या माहेरची देवी आपली म्हणून मी आली. हे दिले मोदक मी दिले चला बाय बाय या ना तुम्ही सगळे. काय लवकर या गावाला हो येतो तुमचे दोन्ही काय जावई भरती करायची चांगले. नाही पोरीची टेन्शन हा आम्ही हाव काय मीरा रडत नंतर मग आमची आई ना मग इकडेच आहे. शांत व्हायचं. अरे काय अगं काय होतं ह्याच्यात काम हे आहे. व्हिडिओ होतोय ते दाखव. व्हिडिओ करतोय रडताना येईल व्हिडिओ. बघा रडते बघा ही आपल्या एकटीच्या घरात नाही सर्वांच्या घरात आली आहे जेवढे आपले आनंद subscriber आहेत, हसायचा. आपले व्हिडिओ बघतात ना हसून दाखव त्यांची बघूया. सगळ्यांची सून आहे आणि माझी एकटीची सून नाही मग आईला पण वाईट वाटेल का? असं करू ती रडेल मग समजलं तू चल काळजी घ्या. तू ओमकार काळजी घे काळजी बाय हा तर इथे इथे या तोरणात या तोरणाच्या बाहेर नाही जायचं या इकडे चला बाजूला पूजा आहे ना तो व्हिडिओ करतोय पप्पू घे तिला नाही रडू द्या. ते काय मला पण जसं बाहेर पडलं ते बरं होईल. तुला पण असं करणार तू? मला 3 वर्ष पप्पाची आठवण येत होती काल ती बाहेर आली. होय बाबा होय मग पप्पाची आम्ही पण रडलो तिथे मग मला भाई जेव्हा बसलेले दिसले तेव्हा मला माझे पप्पा दिसले तिकडे. हा. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल चल ग सखे पंढरीला चल ग सखे पंढरीला हात तोच देईल संकटी साथ सुखात तुला सांगतो दिवास. आता आमची सर्व फॅमिली बसलेली आहे इकडे. आता पुढचे कार्यक्रम काय होणार आहे? आता कुठे चालली पाणी पिते हा पाणी पिते पाणी एक सारखं पिते मागायला नको. मुंबईचं पण हा तरी आहे आमच्याकडे आधार कार्ड वगैरे आहे. स्टाईल पोज. चला बाकी सर्व वरती झोपले. वरती आहे झोपले नाही तयार होत आहेत. तयार होता अरे उडी मारायची ना कालच्या सारखी. तर रात्री उडी मारून जा तुझ्या हातात. कॅमेरा आत्याने पकडलेला आहे. तू आता काजलला आपण नको. काजलला हा शिरा नको. प्रसाद आहे. हा प्रसाद आपण चला. नाही ते हात करतात नेहमी नाही, घे घे मागे उडे नाही खा ना तुला आवडतं ना एकदम. किती प्रसाद आहे एकदम खाल्ला पाहिजे. आवडतं. होल्ड करून ठेवलं मागे उडं हा, घे ना, खा. खा, खा. आता तुझी वारी. हा, बरं, वा. मग तुम्ही कसं घेतला एक अजून एक. अजून एकदा. घे, खा. आहे तुझा डोक्याला. बघा किती सुंदर. उपाटाच्या. हे बघा आमची कॅमेरामॅन. इथे आमची दिल झोपलेली आहे आणि इथे मामा आणि मामी
आते आलेले आहेत. चला सत्यनारायणच्या पाया पडायला. आणि ते आमची काजल तीर्थात येणार आहे त्यांना, है ना. प्रसाद दे. हे काय, हे कोण डीजे साठी रेडी झालेले आहेत. डीजे वाजणार आहे इकडे आता. आता आम्ही तुम्हाला देणार तीर्थ जोड्याने. तुम्ही द्यायचा. हां बघ हात लावला. आता प्रसाद पण आणतो, थांबा. आता इकडे प्रसाद वाटप चालू आहे. आणि असेच आपले आता असेच ज्यांना लांबचे पाहुणे आले, लांब लांबचे पाहुणे आणि जवळजवळचे पाहुणे सर्व येतील आता. घ्या तीर्थ घ्या, प्रसाद घ्या. आता आमचे जिजू आलेत. हाय, आता नाव घ्या. आता इथे आमचे समोरचे काका आले. हाय करा. हे कोण आहे? घे घे मॅडम, तू काय लाजते? तुला आवडतं ते. एक एक नाही खा गपचूप. पडेल ना. तुला अजून लय ओट्या भरायचे, तुला लय पाया पडायचे. खा. आता आजी आमची सरळ साडी नेसून आली. पहिली उलटी घातलेली. नाही दादा माहिती असेल. आणि चेहऱ्यावरून बघा बहिणीच वाटतात. आणि बहीणच आहे माझी, है ना. पहिल्यापासून बहीणच मानलेली आहे. हा तर रिलेशनशिप सांगायचं असेल तर बघा, हे नयन दादा ना त्यांची आई. हाय करा.
आमचा डान्सचा प्रोग्राम चालू आहे. त्या दिवशी पण आम्ही हळदीला पण डान्स केला होता आणि आता परत आता फॅमिली तर आहे ना, गेट टुगेदर आहे ना फॅमिली, तर आपण डान्स करून घ्यायचं. डान्स एक एक्सरसाइज सारखं पण आता सर्व मग आपली मंडळी आहे तिकडे.